श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। संयुक्त दशावतार संघटनेने आपली भूमिका मांडली आहे। कोकणची कला म्हणून ओळख असलेल्या संयुक्त दशावतार संघटनेचे पदाधिकारी काय म्हणाले पाहूयात। नमस्कार, मी गौरव शिर्के, दशावतार कलाकार। आता दशावतार कलाकार, नाट्यरसिक आणि आयोजक यामध्ये जो मतभेद चालला आहे किंवा जे गैरसमज होत आहे, हे गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हे सगळे कलाकार इथे आज एकत्र झालो तुमच्या माध्यमातून। आम्ही ज्यावेळी दशावतार कलाकारांसाठी रुपये 2000 मानधन घ्यावं म्हणून एक व्हॉट्सअप ग्रुप गेल्या वर्षी निर्माण केला। मी स्वतः गौरव शिर्के मी व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला आणि त्यात आमच्या सिंधुदुर्गातील अगदी 100हून अधिक कलाकार त्या व्हॉट्सअप ग्रुपवर होते आणि त्यावर आम्ही तो विचार मांडला की दशावतार कलाकार जर संघटित व्हायला हवा आणि दशावतार कलाकाराची जर रोजीरोटी चालायला हवी तर संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग हा एकच माध्यम आहे ज्याच्यातनं दशावतार कलाकार आपली ताकद आपल्या रसिकांपर्यंत पोहोचू शकतो। आणि यासाठी रुपये 2000 मानधन प्रत्येकाने ठरवावं अशी आम्ही एक चर्चा त्या ग्रुपवर केली। काही जणांनी त्यांना पॉझिटिव्ह उत्तरं दिली, काही जणांनी निगेटिव्ह उत्तरं दिली आणि या सगळ्यातनं सुवर्णमध्य साधत आम्ही एक 28 कलाकार एका बाजूला एकत्र झालो। कारण बाकीच्या काही कलाकारांना वाटलं की आयोजक आपल्याला 2000 देतील न देतील याबद्दल त्यांच्या मनात शंका होती। त्यानंतर आमच्यातील एक कैलासवासी प्रशांत मेस्त्री आमच्यातनं निघून गेले आणि त्यानंतर आम्ही 26 कलाकार एकत्र झालो आणि या 26 कलाकारांनी गेल्या वर्षी रुपये 2000 मानधन ही एक चळवळ सुरुवात केली। आणि ही दशावतारातील चळवळ ज्यावेळी जून महिन्यात पहिल्यांदा संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग व्हायचं त्या पहिल्या महिन्यात आमचा अक्षरशः नाट्यरसिकांनी अगदी नाट्य कलाकारांनी सुद्धा आम्हाला हसण्यावारी घेतलं। कारण तुम्हाला 2000 कोण देणार। अगदी जूनच्या पहिल्या महिन्यात आमचा फक्त 1 ते 2 नाट्यप्रयोग आमचे झाले होते, पण आम्ही कलाकारांनी हिंमत सोडली नाही। घेणार तर 2000 घेणार आणि आम्ही त्या पद्धतीची कला रसिकांसमोर सादर करणार। आणि हे करत असताना गेल्या वर्षीच्या संपूर्ण संयुक्ताच्या हंगामात आम्ही 28 नाट्यप्रयोग केले आणि हे 28 नाट्यप्रयोग करत असताना प्रत्येकाने 2000 मानधन घेऊनच हा नाट्यप्रयोग सादर केला। आणि हा नाट्यप्रयोग सादर करत असताना आम्ही अशी अट दिली नव्हती की आम्ही 2000 मानधन घेऊनच दशावतार नाट्यप्रयोग सादर करणार। आम्ही नाट्यरसिकांना, आयोजकांना एक हे पण दिला होता की जर तुम्हाला संघर्षाचं नाटक नको असेल आणि तुम्हाला 2000 जर द्यायला जमत नसतील तर तुम्ही भरतभेट, राजा हरिश्चंद्र यासारखी तुम्ही नाट्यप्रयोग सादर करा, जी प्रासंगिक नाट्यप्रयोग आहेत ज्याच्यात संघर्ष नाही असे नाट्यप्रयोग सादर करा। पण दुर्दैव की गेल्या वर्षी आमच्या या संचाकडनं एकच केरेवडे गावात नाट्यप्रयोग सादर झाला, तो म्हणजे भरतभेट। यावरून आमच्या लक्षात आलं की दशावतार जे नाट्यरसिक आहेत संयुक्ताचे त्यांना फक्त संघर्ष आणि ज्ञानप्रबोधन हे संयुक्त दशावतार नाट्यप्रयोगातनं हवं आहे। जेव्हा संघर्षासाठी 2 कलाकार एकत्र येतात तेव्हा पुराणातले असे जे मुद्दे आहेत जे आतापर्यंत रंगमंचकावर समोर आले नाहीत किंवा पुराणातले काही ज्या बाबी आहेत जे आतापर्यंत कोणाच्या निदर्शनात आले नाहीत, असे कलाकार हे रात्रंदिवस अभ्यास करून ते रसिकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतात। आणि याच्यासाठी अगदी 2-2.5 हजारपर्यंत लोक अगदी लांबून 100 किलोमीटरपर्यंतच्या गाडीचा प्रवास करून तो नाट्यप्रयोग बघायला येतात। पण ही नाट्यप्रयोगाची गर्दी भरतभेट, हरिश्चंद्र या नाटकांना दिसत नाही। यावरनं लोक किंवा रसिक हे फक्त ज्ञानार्जन संयुक्त दशावतार नाटकातनं मिळतं आहे आणि कोणीतरी ते आत्मसात करण्यासाठी येतात, कोणीतरी टाळ्या शिट्ट्या वाजवण्यासाठी येतात। पण प्रत्येक रसिकाला आम्ही सांभाळून घेऊन ज्ञानार्जन करण्याचं कार्य जसं आमच्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने आम्ही करतो। आणि हे करत असताना आम्ही सामाजिक बांधिलकीसुद्धा आमची राखून ठेवली आणि ती म्हणजे गेल्या वर्षी आमच्याच दशावतार नाटकातील एक कलाकार ज्याचा संयुक्ताशी तसा थोडाफार काही संबंध नाही, एकनाथ परब, जो काही गाडीच्या अपघातामुळे घरी होता आणि त्याचे दोन्ही पाय लागत नव्हते। आम्ही सगळे जे आमचे दशावतारी कलाकार आहेत जे 2000च्या रकमेने नाट्यप्रयोग सादर करतात यांचं जे सार्वजनिक बक्षीस होतं, जे सार्वजनिक पारितोषिक होतं, जी काय आमच्याकडे रक्कम जमा झाली
ती आम्ही ठरवू शकलो असतो तर आम्ही आपापसात ती वाटून पण घेऊ शकलो असतो. पण आम्ही तसं न करता ती सामाजिक बांधिलकी दाखवत आमच्या दशावतार कलाकाराला मदत करण्यासाठी, एक उभा राहण्यासाठी हातभार म्हणून आम्ही ती सगळी कलाकाराची जी आमची बक्षिसं होती ती एका कलाकाराला आम्ही सुपूर्द केली आणि सामाजिक बांधिलकीसुद्धा आम्ही आमची पूर्ण केली. आणि अशा रीतीने आम्ही गेल्या वर्षी 28 नाट्यप्रयोग सादर केले आणि आता जून महिन्यातच आमचे या 18 नाट्यप्रयोग पूर्ण झालेले आहेत. नमस्कार, मी नारायण आशेकर. तर एकंदरीत तुम्ही सर्वजण आम्हाला पाहतात. आमचं हे एकत्र आम्ही आलेलो आहे. एकत्र येण्यामागचं कारण हे आहे की एकीचं बळं मिळते फळं, आणि त्याने करून गटबाजी हा जो शब्द काही जो वापरला आहे तो चुकीचा आहे. गटबाजी असा शब्द ज्याने वापरला त्याने तो अभ्यास केला नसेल किंवा त्याला काही माहीत नसेल गटबाजी म्हणजे काय असते. दशावतारामध्ये कुठची गटबाजी नाही आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करीन. आधी खरं सांगायचं म्हणजे 2000 हा गेल्या वर्षापासून जो कलाकारांनी नियम घालून घेतलेला तो एकाच गोष्टीसाठी, स्वतःच्या हक्कासाठी लढणं आधी गुन्हा नाही आहे. मग आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो, नाहीतर आम्ही सरकार दरबारी लढतो पण आमच्यासाठी अजून दारच उघडलेलं नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या हक्कासाठी लढणं हा आमचा गुन्हा नाही आहे. म्हणून 2000 आम्ही काय केले तर त्यालाही कारण आहे. कुणावर विरोध म्हणून नाही किंवा कुठचाही भार टाकण्यासाठी नाही. 2000 रक्कम याच्यासाठी आहे की कुठेही नाटक जरी असलं, मालवण असू दे, देवगड असू दे, गोव्यामध्ये असू दे, तर आम्हाला घर सोडावं लागतं 3-4 वाजता. प्रवास खर्च गाडीचा किती आहे, यायचा जायचा, हे तुम्हाला सांगायला नको आहे. त्यात अभ्यास, पुराण, ग्रंथ, बरेच प्रकाश ग्रंथ आता बंद झालेले आहेत. त्याच्यासाठी नवीन नवीन पुस्तकं शोधावी लागतात, 10 दुकानं फिरावी लागतात आणि त्यातून कुठेतरी एकाच दुसरा पुराणचा अभ्यास मिळतो, तो रसिकांसमोर मांडावा लागतो. याच्यासाठी 2000 रुपये केलेले आहेत. दुसरी गोष्ट, संतवाणी आहे, होतीलय भाऊ झालेही भाऊ पण जातीचा असावा. आता संयुक्त नाटक म्हटल्यानंतर आमच्याकडे पाहण्याचा चष्मा वेगळा आहे की बाबा जातिवंत कलाकार म्हणजे ज्याला जी भूमिका घातली. तर आता मला ऐनवेळी भीष्माची भूमिका आली, पण मग तो अभ्यास माझा होता, मग मी भीष्माची भूमिका केली. आता दुसऱ्या गटामध्ये 1000-1500च्या गटामध्ये जे आहेत त्यांना लगेच येऊन 1500ची भूमिका जर घातली असेल, आपला भीष्माची भूमिका घातली असेल, तर ते 1500चा कलाकार सहज स्वीकारू शकत नाही. कुठचा एक टप्पा असतो. एखाद्या व्यक्तीला उदाहरण म्हणून सांगतो की राजकीयमध्ये पंतप्रधान जर बनविला तर त्याला खासदार, आमदार, नगरसेवक, सरपंच हे मरण माहीत नसतं. तसंच एखाद्याला टॉप लेवलची राजाची भूमिका दिली तर त्याला ते माहीत नसणार आहे. म्हणून सेवक, इंद्र असे पद्धतीने भूमिका करावी लागतात. मग लोकांनी आम्हाला निवडलं, आमच्याकडनं अपेक्षा ठेवल्या. मग अपेक्षा ठेवल्या तर त्यासाठी अभ्यास आहे, पुराण आहे. मग तो सगळं आणण्यासाठी सगळ्या ग्रंथांचा अभ्यास करण्यास ग्रंथ विकत घ्यावे लागले. तुम्ही आमच्या घरी येऊन बघू शकता. हे जे कलाकार इथे उभे आहेत ते एकही असं नाही की पुस्तकाशिवाय आहे, सर्वांजवळ ग्रंथ आहेत. म्हणून तुम्हाला प्रत्येकाच्या मुखातून वक्तृत्वाच्या माध्यमातून तुम्हाला अभ्यास दिसतो. मी स्वतः 108 नावं सांगितले, पपून नांदुरकरने 100 नावं सांगितले, मी स्वतः 42 गुण सांगितले, 14 मन्वंतर सांगितले, दत्तप्रसाद शणे याने अनेक शिष्य घडविले, त्यांच्या ज्ञानार्जनातून बऱ्याच जणांना ज्ञान दिलेलं आहे. मग हे सगळं करताना त्याच्या मागे कष्ट आहेत, परिश्रम आहेत आणि हे आम्हाला रात्र येऊन अभ्यास करावा लागतो. रोज नाटकं असतात. मग उद्या काय बोलायचं, परवा काय बोलायचं, प्रेक्षक तर तेच आहेत. मग या सगळ्या अनुषंगाने अभ्यास करून आम्ही ठरवलं की बाबा 2000 तरी आम्हाला मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, कलाकारांच्या घरी आजारी माणसं आहेत, अंथरुणाला खेळलेले आहेत. मग 700-800 रुपये पाकिटमध्ये घालून दिले तर त्या कलाकाराने आपला बायका मुलांचा सांभाळ कसा करायचा, वैद्यकीय उपचार त्यांच्यावर कसे करायचे. लोककला टिकवण्यासाठी कलाकार सुद्धा जगणं महत्त्वाचं आहे. मग कलाकाराला जगण्यासाठी त्याला मानधन हवं आहे. प्रत्येक क्षेत्रातली लोक, शिक्षक वर्ग असू दे, एस टी कर्मचारी, सगळ्यांनी संप केलेले आहे की आपल्याला कुठे ते मानधन जास्त मिळावं. आम्ही संप केलेला नाही. संप केला तर लोककला थांबणार आहे आणि आम्हाला थांबवायची नाही, पुढं न्यायची. आता गटबाजी हा शब्द जो त्यांनी उच्चारला आहे तो वृत्तपत्रात दिलेला आहे. मी स्वतः मुंबईमध्ये गेल्या वर्षी होतो. तिथे दुःखद वार्ता झाली, म्हणजे राजू हरियाण हे कलाकार आपल्यातून गेले आणि माझ्या तिथे सिद्धेश कळिंगण होते. सिद्धेश कळिंगण यांना तातडीनं गावी यावं लागलं. मग तिथे त्यांची भूमिका करणारा कलाकार कोण नव्हता आणि सुदैवानं आयोजकांच्या मी तिथं होतो हे त्यांना कळलं. मला त्यांनी कॉल केला, असं झालं. मग त्यावेळी मी बघितला नाही तो 1500चा गड आहे की 2000चा गड आहे. तसाच गेलो आणि त्या कलाकाराची मी बाजू सावरली. सिद्धेश कळींच्या जाग्यावर मी स्वतः महाविष्णूची भूमिका केली ऐनवेळी जाऊन, आणि त्यात मला आयोजकाने 3000चं पॉकेट भरलं. मी ज्यावेळी खोलून पाहिलं तेव्हा त्यांना विचारलं की आम्ही संयुक्तला 2000 रुपये घेतो, तुम्ही 3000 का? तर ते बोलले तुम्ही जे काय आता भूमिका सादर केलात आणि त्यातून लोकांनी टाळ्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद दिला, पुराण अभ्यास आम्ही ऐकला, तो 3000 नाही तो 5000चा होता.
म्हणजे लोक आम्हाला स्वीकारतात. फक्त मध्ये हे गटबाजी करणं हे चालू असतं. आता ओळखोलला नाट्यप्रयोग झाला, त्यात प्रसाद तवटे यांचा अचानक आवाज गेला, कारण मानवी जीवन आहे, कधी बदलू शकतं. तिथे महेंद्र कोडो एक राजपट करणारे आमचे व्यवसाय बंधू, आमचे मित्र, त्यांनी जाऊन खलनायकी भूमिका केली रावणाची. म्हणजे कुठेही गटबाजी नाही, एकमेकाला सावरण्याचा आम्ही प्रयत्न करतो. फक्त फरक एवढाच झाला की लोकांनी आम्हाला त्या पद्धतीनं बघितलेलं आहे, तसा आम्ही अभ्यास करतो आणि त्या पद्धतीचे आम्ही 2000 ठरविलेले आहेत. आज आम्ही 2000 ठरविले, आमचा 26 माणसाचा ग्रुप केला, म्हणून त्यांचाही 15-16 माणसांचा ग्रुप चालतो. पुढे दुसराही ग्रुप येईल, म्हणजे सर्वांना रोजीरोटी मिळते आहे असं माझं तर मत आहे. कुठे गटबाजी नाही आहे, आम्ही सर्व कलाकार एकच आहोत, एकमेकाच्या प्रसंगाला जातो. नमस्कार, माझं नाव संदेश वेंगुर्लेकर. विषय आला पैशाचा दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर आज फक्त संयुक्तच नाही तर आपण वर्षभराचा जर विचार केला तर आज जे कोणी कलाकार, आम्ही आज दशावतार कलावंत प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करतो. एक चांगली दर्जेदार कंपनी जर बघितलं तर साधारण वर्षभरात 150 नाटकं करते. 150 नाटकाप्रमाणे आता जर सरासरी बघितलं तर 500 ते 600 रुपये आज प्रत्येकाची नाईट आहे. आता 500 ते 600 रुपये नाईट आहे. जर त्याने ते 150 दिवस भरले तर, कारण आपल्या व्यावसायिक सारखा किंवा जॉब सारखा इथे पगार नाहीये, जर त्याने तो दिवस भरला तर त्याला पैसे मिळतात. आज जर त्याने 150 दिवस भरले तर 500 ते 600 रुपये, मी म्हणतो 600 रुपयाने त्याला वर्षभरात तो 90,000 रुपये कमवतो. पण हे 90,000 रुपये दिसतात, पण त्याच्या मागे त्याला लागणारा जो कलर आहे, रंगपटासाठी केसाच्या मुकुटापासून ते पायात बूट घालतो, त्याचा जर तुम्ही एक पूर्ण खर्च जर काढला तर तो साधारण 20 ते 25 हजाराचा आहे. आणि हा दरवर्षी का खराब होतो तर रात्रभर काम करून तो जो घाम येतो, त्या घामामुळे तो ड्रेस पुढच्या वर्षी त्या कलाकाराला मिळत नाही. आणि आज लोकांच्या अपेक्षा ह्या उंचावलेल्या आहेत. आज लोक भाषणापेक्षा तो कसा दिसतो ह्याच्याकडे जास्त बघितलं जातं. मग ते जर 25 ते 30 हजार रुपये जर त्याचे गेले तर साधारणतः त्याच्या हाती राहिलेत फक्त 50 ते 60 हजार रुपये. त्याच्यात मी पेट्रोल हे पकडतच नाहीये, कारण येण्या जाण्याचा खर्च आणि ह्या जर गोष्टी बघितल्या तर त्याच्याकडे जेमतेम जो वर्षभर फुल टाइम दशावतार करतोय, फक्त त्याचा पेशा एका दशावतार कलावंतच आहे, बाकी तो काही करत नाही. त्यामुळे होतं काय की त्या 40-50 हजार रुपयामध्ये त्याची रोजीरोटी, त्याचं कुटुंब, त्याच्या मुलांचं शिक्षण त्या ह्याच्यात होत नाही. म्हणून तो कलाकार त्या मालकांकडून पुढच्या वर्षीचे ॲडव्हान्स घेतो आणि ते वर्ष कसं तरी भागवून काढत असतो. ही एका दशावताराची व्यथा आहे. कारण का, आम्हाला अजून शासनी दरबारी न्याय मिळाला नाहीये. आणि आज म्हणूनच आम्ही जो काही निर्णय घेतला त्या निर्णयावर आम्ही ठाम का आहोत की ती जी काही जमापुंजी आमच्याजवळ आली असेल तर त्याचा आमच्या कुटुंबाला, मला एक हातभार लागू शकतो, हा एकच दृष्टिकोन घेऊन आम्ही हे पाऊल पुढे टाकलेलं आहे. नमस्कार, मी दत्तप्रसाद शेणे. आम्ही इथं उपस्थित असणारे सर्व कलाकार ज्यांनी स्वतःची किंमत 2000 अशी केलेली आहे त्यातलेच आम्ही आहोत. गंमत काय होते, आम्ही सर्वजण एकमेकाच्या हातात हात घालून एक मतानं आपल्या समोर हजर आहोत. काही जणांना येणं शक्य झालं नाही, उदाहरणार्थ सुधीर तांडेल, बाबा मयेकर, मामा माळकर म्हणा, किंवा आपले मोरेश्वर सावंत काही कामानिमित्त अडकलेत. पण जेव्हा कुठले आयोजक कॉल करतात तेव्हा आमचे यातील काही जण सांगतात की आम्ही आमची 2000ची किंमत केली, तो आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपचे जर सर्वजण असतील तर आम्ही येऊ. त्यात आम्ही एक हे ठेवलेले आहे, जर समजा जे गाव आयोजक म्हणून आयोजन करतायत त्यांच्या गावातील जर दशावतारी कलावंत असेल तर त्यांना घ्यायला आम्ही मुभा दिलेली आहे. मग आमचा कोण असेल तो पॅव्हेलियनमध्ये बसेल. पण हा विचार करून आम्ही या गोष्टीसाठी आयोजकांशी बोलणं करतो. कुठल्याही आयोजकांवर जबरदस्ती करत नाही. त्यामुळे या कलाकारांचं नाव घेऊन डायरेक्टली काही जणांचे कॉल येतात, कुठेतरी भ्रम पसरवले जात आहेत की आजचीच गोष्ट, आज एका आमच्या हार्मोनियम वादकाने दशावतारातला मला कॉल केला आणि म्हणाले की तुम्ही त्या आयोजकांच्या नाटकाला मयूर गवळीला आणि सुयश ठाकूरला जायला दिलं नाही म्हणून. ताबडतोब कॉल कॉन्फरन्सला घेतल्याबरोबर समोरच्या आयोजकांना नाही म्हणून सांगितलं. असं काही सांगितलंच नव्हतं मयूर गवळीने आणि सुयश ठाकूरने. आधी माझ्याबाबत चर्चा करताना काय केली की शेणईने सांगितलं जाऊ नको म्हणून.
तेव्हा मी कुणालाही जाब किंवा नको हे सांगण्याचा मला वैयक्तिक अधिकार नाही. ह्या सर्वांचा एकमताचा 2000 रुपयाचा निर्णय आहे. दुसरी गोष्ट काय तर अनेक जणांचं मत आहे की हा 2000 रुपयांचा ग्रुप आहे तो बंद करावा आणि सर्वांनी एकत्रित यावं. निश्चितच चांगला विचार आहे, पण जेव्हा गौरवने ग्रुप काढला होता तेव्हा किमान ग्रुपमध्ये संयुक्तांसाठी जाणारे कलाकार 1,200 तरी होते. मग त्यातले आता 30च बाजूला का? कारण त्यावेळी कोणीच काही बोलत नव्हतं. ग्रुपवर भीती होती प्रत्येकाच्या मनात 2000 रुपये आपली किंमत मान्य करतील की नाही रसिक. पण ज्यांनी चळवळ उभी केली ते ठाम झाले आणि आम्ही ठाम आमच्या मताला राहिलो. पण यामुळे फायदा आणि तोटा काय झाला याकडे जरा कोणीतरी लक्ष दिला का? समजा इथं आम्ही आहोत ते कलाकार नेहमी संयुक्तांचे चेहरे आहोत. कुठल्या तरी गावातील आयोजकाला जर आयोजन करायचं झालं असतं ना तर आमची किंमत 1200 असली असती किंवा 1000 असली असती तर सगळी नाटकं सिंधुदुर्गातली जवळपास एक 10-20 सोडून आमचीच सगळी झाली असती. कारण काय रसिकांना आम्ही आहोत, फक्त किंमत वाढवल्यामुळे नको आहोत. त्यामुळे ते काय म्हणताय की हे सर्व तुम्ही एकत्र करा. तुमची वैयक्तिक तुम्ही किती रुपये ते सांगा, 3000, 4000, 5000 सांगा, आम्ही द्यायला तयार आहोत, पण एकत्रित करा. नाही आम्ही आमची किंमत 2 केली, आणखी देऊ नका. पण जर तुम्हाला असं वाटेल की सगळेजण एकत्र व्हायला पाहिजेत. खरं तर आज फायदा काय झाला तर आमचा 2000चा ग्रुप झाला तर कोणाचा तरी 1500चा ग्रुप झाला. त्या 1500 ग्रुपमध्ये 30 जण वावरत आहेत. हवं तर मी पुढे जाऊन सांगतोय आमची बॅच सिनियर आहे, त्यानंतरची पुढची बॅच सध्या वावरते, त्यानंतरची पुढची बॅच एखादी असेल, नवोदित असतील, त्यांची एक बॅच तयार करा. त्यांना 1000 रुपयाचा एक छानपैकी गट तयार करून त्यांची सुद्धा होऊ देत संयुक्त नाटकं. सर्वांची संयुक्त नाटकं होऊ देत, सर्व कलाकारांना संधी मिळू दे. याबाबत आमचं दुमत नाही. पण तुम्ही जर मिक्स करायचं म्हणत असाल तर भविष्यात आम्ही हा निर्णय नक्कीच घेऊ. सर्वजण गट खुला करू आमचा, गटबाजी म्हणतात तर. पण आमच्या काही मागण्या आहेत. आज जसे आम्ही 2000 आमची किंमत केली तसाच आमच्या बरोबरचा सुद्धा कलाकार 2000चाच असावा म्हणून आम्ही ग्रुप काढला होता. तेव्हा कलाकारांचा आम्हाला पाठिंबा नव्हता. आता पुढच्या वर्षी समजा आम्ही हे खुलं केलं तर कदाचित आयोजक एखाद्या गावाचे असतील. आता माणगुलीचे आमच्या बरोबर आता आयोजक आहेत, त्यांना गौरव शिर्के हवा असेल, सागर गावकर हवा असेल, नारायण हवा असेल आशेकर, आणि त्या व्यतिरिक्त आणखी दुसरा कलाकार हवा असेल, नक्कीच आम्ही त्यांना देऊ संधी. तर आमची एक अट असणार त्या कलाकाराला सुद्धा तुम्ही कंपल्सरी 2000 रुपये द्यायला हवेत आमच्या बरोबर. कारण काय यापूर्वी जी संयुक्त नाटकं झाली, उदाहरणार्थ राजा सोमेश्वर शतगुबडेश्वर नाटक, या नाटकात मी राजा करायचो, पप्पू नांदुरकर शतगुबडेश्वर करायचे. शतगुबडेश्वर 5 संघर्ष करायचा आणि मी 4 संघर्ष माझ्या वाट्याला होते. आम्हाला सुद्धा 1000च पाकिटात होते. पप्पू नांदुरकर 5 संघर्ष करायचे, त्यांनाही 1000 पाकिटात होते. आणि ब्रह्मराक्षस तो टाइमपास 1 एंट्रीचा होतो, फक्त महत्वाचा गाभा आहे तो नाटकाचा, पण तो ब्रह्मराक्षस त्याला सुद्धा 1000च पाकिटात होते. मग तेव्हा तुम्ही सर्वांना 1000नच मोजला. मग आता जरी हा गट आम्ही सर्वांनी जर आम्ही एकत्र काम करण्याचा विचार केला तेव्हा सुद्धा काय सर्वांना तुम्हाला 2000च यापुढे द्यावे लागतील. हा आमचा घाट असेल, हा आमचा निर्णय असेल. पण त्याचबरोबर आहे काय या आमच्या वैयक्तिक निर्णयामुळे आणखी 30 जणांचं एक कुटुंब संयुक्ताना आपल्याला दिसतंय. मी तर म्हणतो आणखी 1000-900 अशा प्रकारे प्रत्येक कलाकाराच्या अनुभवानुसार, दशावतारातल्या प्रवासानुसार प्रत्येकाला पैसे देऊन त्यांचा एक गट होऊ दे आणि त्यांची एक संयुक्त नाटकं होऊ दे. आता मुद्दा मी महत्वाचा बोलतोय, आम्ही हे नक्कीच करू, सर्वजण नक्की करू. पण आमची एक अट असेल सर्वांसाठी, ती रसिक प्रेक्षक मायबापांसाठी काय तर जो राजा आपल्या अंगावर 24,000चा ड्रेस घालतोय त्या 24,000चे पैसे त्याच्या पगारातून म्हणजे त्याच्या मिळणाऱ्या उत्पन्नातून वजा होण्यापेक्षा हे जर सरकारकडून जर मिळाले असते तर मिळाले कशाला? हे मिळण्यासाठी खरी तजवीज होतीच. सांस्कृतिक मंत्रालयामध्ये दशावतार कला नमूद आहे आणि त्या कलेला 4 लाख रुपयाचं पॅकेज मिळत आहे आणि ते कलाकारांच्या हाती जात नाही म्हणून आम्ही बंड पुकारला कोरोनामध्ये संघटना निर्माण करून. पण ते अजूनही कलाकारांना मिळत नाहीये. यासाठी आमची खास करून विनंती आहे, सर्वांनी या गोष्टीचा घाट घातला पाहिजे आणि इथं ही गोष्ट उजेडात आणण्यासाठी आम्हाला खूप सहकार्य करणं गरजेचं आहे. तसंच या कोकण 7 लाईव्हच्या
मंचावरून आम्हाला अगदी सांगायला आवडेल की सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी यांच्याकडं गेल्या जुलै महिन्याच्या स्टार्टअपला म्हणजे कालची 2 तारीख 1 वर्ष पूर्ण झालं. आशिषजी शेलार साहेबांबरोबर श्रीयुत नारायण राणे, माननीय नारायण राणे आणि आम्ही संघटनेचे पदाधिकारी तसंच मुंबई संघटनेचे अध्यक्षांनी भेट घेतली होती. त्यावेळी आमच्या मागण्या मागितल्या होत्या की पहिली मागणी होती की ओळखपत्र सर्व कलाकारांना मिळावं आणि तेच ओळखपत्र शासनाच्या प्रत्येक गोष्टीसाठी ग्राह्य धरणं गरजेचं आहे. दुसरी आमची अट होती की कलाकारांना जे पॅकेज मिळतंय ते कलाकारांच्या अकाउंटवर येत नाही, त्यामुळे डायरेक्टली कलाकारांच्या अकाउंटवर डीबीटी प्रणालीद्वारे वितरण करण्यात यावं. त्याबरोबर अट होती की सिंधुरत्न वगैरे या अनेक योजना आहेत, या योजनांच्या माध्यमातून सुद्धा कलाकारांना त्यांच्या अंगावर असणारी ड्रेपरीसाठी खर्च पुरवण्यात यावा. अशा प्रकारच्या आमच्या आमच्या मागण्या होत्या. त्यावेळी सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेबांनी आम्हाला शब्द दिला 2 महिन्यात पूर्ण होणार, पण आजपर्यंत अद्ययावत या अटी मान्यत्वाच झालेल्या नाहीत, याची कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. अलीकडेच आमदार प्रमोद जगताप साहेबांनी सुद्धा हा विषय लेखी स्वरूपात दिलेला आम्हाला कळतोय सांस्कृतिक मंत्री महोदयांना. मी तर आज या मंचावरून विनंती करतोय, आम्ही सर्व ऐक्यातच आहोत. कदाचित संयुक्तात आम्ही वेगवेगळे वावरत असो, मंडळात तर नाटकाच्या आम्ही सगळ्या एका भावानं नाटकं करतो, मग कुणाचाही बाबतीत दुजाभाव नाही, तिथं 2000 1000 वगैरे काही प्रश्न उरत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर संघटनेचं काम करायचं झालं तर एका झेंड्याखाली आम्ही सर्व सिंधुदुर्गातले 1,500 ते 2,000 कलाकार आम्ही एकत्र येऊन काम करणार आहोत. आम्ही ऐक्यात आहोत, कारण आज आमच्याकडे 1,500 कलाकारांची नोंदणी झालेली आहे. ती नोंदणी आम्ही मंत्रालयाकडे पाठविलेली आहे, पण कुठलीही अंमलबजावणी नाही. तेव्हा या मंचावरून कोकण सातच्या आम्ही पुन्हा त्यांचे आधी वैयक्तिक आभार मानून आम्ही विनंती करत आहोत की प्रत्येक सिंधुदुर्गातील प्रत्येक पक्षाचे प्रत्येक शाखा प्रमुख म्हणा किंवा प्रत्येक प्रतिनिधी अधिकारी या सर्वांनी व्यक्तींनी या दशावताराला न्याय देण्यासाठी आपल्या लोकप्रतिनिधींना सांगणं गरजेचं आहे. त्यासाठी या मंचावरून पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, तसंच आमदार निलेशजी राणे, आमदार दीपकभाई केसरकर, सन्माननीय आमदार प्रमोदजी जटार साहेब, या सर्वांना आमची कळकळीची विनंती आहे की सांस्कृतिक मंत्री महोदय आशिषजी शेलार हे आपले कोकणातील आहेत म्हणतो आहोत आपण, मग या दशावतार कलेच्या कलावंताकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. तेव्हा आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या आमच्या मागण्या आपण लवकरात लवकर आज हा व्हिडिओ प्रदर्शित झाल्यापासून एक 15 ते 20 दिवसात किंवा 1 महिन्यात हा पूर्णत्वास कराल अशी मी माझ्या पेटाऱ्याच्या गणपती गजाननाकडे नम्र प्रार्थना करतोय. आणि नक्कीच या आमच्या चळवळीला आणि या आमच्या कलाकारांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल, कारण लोककला कधी जगणार, ही दशावतार 700-800 वर्षाची परंपरा असणारी लोककला कधी जगणार, जेव्हा हा कलाकार जगेल तेव्हा. मग कलाकार जगवणं हे आता मी सर्वस्वी माझ्या सिंधुदुर्गातील लोकप्रतिनिधी तसंच सर्व पत्रकार बंधू आणि मीडिया यांच्यासाठी, कारण त्यांच्या लेखणीतून आणि व्हिडिओ प्रदर्शनातून या बातम्या वारंवार प्रदर्शित होऊ दे. आणि माझं सर्व रसिक प्रेक्षक मायबापांना, कारण प्रत्येक वाडीत प्रत्येक गावात तुम्ही राहतात तिथं पक्ष आपले कितीही असतील पण सर्व पक्षांनी एकत्र येऊन आम्हा सर्वांना सपोर्ट करून दशावतारी कलावंतांच्या मागण्या सांस्कृतिक मंत्रालयाकडून पूर्ण करून घ्याव्यात ही अखेरची नम्र विनंती करतो. आणि आमचा चळवळीचा घाट 2000चा आहे. आम्ही आमची किंमत 2000 केलेली आहे. भले तुम्ही आमचं नाटक होऊ दे अथवा नको होऊ दे, आमचा कुणावरही राग नाही, रुसवा नाही, रोष नाही. तेव्हा काही उणं धुणं अधिक जास्त कमी जास्त आमच्या कुणाच्या बोलण्यातून झालं असेल तर सर्वांच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो. तसंच हा आमचा ग्रुप आम्ही आमच्या एकमतानं आहोत, तसं सर्व दशावतार कलावंतांनी एकमतानं एक विचारानं वावरावं आणि आपल्या दशावताराला सुवर्ण कायदा ही नम्र विनंती करतो. आम्ही थोडक्यात थांबतो. धन्यवाद.